Good morning to all of you. I, Professor B.S. Deshmukh, lecturer in Mechanical Engineering Department of Maratha Vidya Prasarak Samajas, Rajarshi Shahu Maharaj Polytechnic, Nasik. Today we have to start our third unit of thermal engineering, which is steam and steam boiler. Okay. Firstly, we have to discuss on steam. ओके, आज आपण आपल्या थर्मल इंजिनिअरिंगचं थर्ड युनिट स्टार्ट करत आहोत, स्टीम अँड स्टीम बॉयलर. ओके, त्याच्यात अगोदर आपण सर्वात प्रथम स्टीम ह्या टॉपिकवरती डिस्कस करणार आहोत. वी नो दॅट द स्टीम इज नथिंग बट द व्हेपर फॉर्म ऑफ द वॉटर. आपल्याला एक गोष्ट माहीत आहे की स्टीम हे वॉटरचं व्हेपर फॉर्ममध्ये कन्व्हर्जन होतं, त्यावेळेस त्याला आपण स्टीम म्हणतो. आपल्याला हे माहीत आहे की बेसिकली सबस्टन्सचे 3 फेजेस आहे, सॉलिड, लिक्विड अँड गॅसेस. ज्यावेळेस सॉलिड मटेरियलला हीट दिली जाते त्यावेळेस सॉलिड मटेरियलचं लिक्विडमध्ये कन्व्हर्जन होतं. त्यानंतर आपण ज्यावेळेस लिक्विडला हीट देतो तर त्यावेळेस आपल्या लिक्विडचं गॅसेस फॉर्ममध्ये काय होत असतं, कन्व्हर्जन होत असतं. त्यानंतर ज्यावेळेस गॅसेस फॉर्ममधली जी काय प्रेझेंट हीट आहे ती हीट त्यातून रिमूव्ह केली जाते किंवा काढून घेतली जाते, त्यावेळेस त्याचं सॉलिड लिक्विड फॉर्ममध्ये कन्व्हर्जन होतं. आणि लिक्विड फॉर्ममधली प्रेझेंट असलेली जी काही हीट आहे ती त्यातून जर रिमूव्ह केली किंवा ॲब्झॉर्ब करून घेतली तर त्याचं सॉलिड फॉर्ममध्ये काय होतं असतं, कन्व्हर्जन होत असतं. ओके, तर when the water boils and evaporate at 100 degrees Celsius under atmospheric pressure. ज्यावेळेस वॉटरला ॲटमॉस्फेरिक प्रेशरला इव्हॉपरेट केलं जातं अप टू दी 100 डिग्री सेल्सिअस, तर आपल्याला माहिती आहे 100 डिग्री सेल्सिअसला त्याचं स्टीममध्ये काय होतं असतं, कन्व्हर्जन होतं असतं. बट बाय हाय प्रेशर वॉटर इव्हॉपरेट्स ॲट हायर टेम्परेचर, दॅट इज प्रेशर ऑफ 10 बार इक्वल्स अँड इव्हॉपरेशन टेम्परेचर ऑफ 184 डिग्री सेल्सिअस. जसं ॲटमॉस्फेरिक प्रेशरला वॉटर बॉईल केल्यानंतर त्याचं 100 डिग्री सेल्सिअसमध्ये कन्व्हर्जन होतं, त्याच पद्धतीने ज्यावेळेस त्या ॲटमॉस्फेरिक प्रेशर आपल्याला माहिती आहे 1.013 बार असतो, बेसिकली नियर अबाउट 1 बारच्या आसपास ॲटमॉस्फेरिक प्रेशर असतं. परंतु ज्यावेळेस समजा आपण हे प्रेशर इन्क्रीज केलं आणि हे 1.013 बारपासून तुम्ही 10 बारपर्यंत केलं तर त्या इन्स्टंटला तुमचं वॉटर बॉईल्स होण्याचं टेम्परेचर पण काय होतं असतं, त्या ठिकाणी इन्क्रीज होतं असतं. तर ते किती डिग्री सेल्सिअसला जातं, साधारणतः 184 डिग्री सेल्सिअसला जातं. ड्युरिंग द इव्हॉपरेशन प्रोसेस प्रेशर अँड टेम्परेचर आर कॉन्स्टंट अँड अ सबस्टन्शियल अमाऊंट ऑफ थर्मल एनर्जी इज यूज्ड फॉर ब्रिंगिंग द वॉटर फ्रॉम लिक्विड टू वेपर फेज. ड्युरिंग द इव्हॉपरेशन प्रोसेस प्रेशर अँड टेम्परेचर आर कॉन्स्टंट. इव्हॉपरेशन प्रोसेसमध्ये तुमचं प्रेशर अँड टेम्परेचर कॉन्स्टंट राहतं अँड थर्मल एनर्जी यूज फॉर ब्रिंगिंग द वॉटर फ्रॉम लिक्विड टू वेपर फेज. थर्मल एनर्जी काय केली जाते, यूज केली जाते वॉटरचं वेपर फेजमध्ये कन्व्हर्जन करण्यासाठी. ओके, द theory of producing steam. When all the water is evaporated, the steam is called as dry saturated steam. In this condition, the steam contains large amount of latent heat. Further heating of dry saturated steam will lead to increase in temperature of the steam and finally the superheated steam. ओके, ज्यावेळेस वॉटरचं इव्हॅपोरेशन झाल्यानंतर जी काय स्टीम तयार होते तिला ड्राय सॅच्युरेटेड स्टीम म्हणतात. त्यावर आपण तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की बेसिकली स्टीमचे 3 टाईप्स असतात. फर्स्ट असतं तुमची वेट स्टीम असते, सेकंड असते तुमची ड्राय स्टीम असते आणि थर्ड वन असते सुपरहिटेड स्टीम. वेट स्टीम म्हणजे काय, आपल्याला माहिती आहे वेट म्हणजे काय की त्याला वेट हा इंग्लिश वर्ड आहे, त्याला आपण मराठीत काय म्हणतो, ओला. जी स्टीम बेसिकली ओली असते म्हणजे काय असतं की ज्या स्टीममध्ये वॉटर पार्टिकल्स काही अमाऊंटमध्ये काय असतात, प्रेझेंट असतात. वॉटर पार्टिकल्स काय असतात, काही अमाऊंटमध्ये काय असतात, प्रेझेंट असतात. ओके, ज्या स्टीममध्ये वॉटर पार्टिकल्स काही अमाऊंटमध्ये प्रेझेंट असतात तिला आपण काय म्हणतो, वेट स्टीम म्हणतो. म्हणजे काय असतं की बेसिकली ज्या वेळेस एखादी स्टीम आहे त्या स्टीमचं
तुम्ही हीट दिली त्या स्टीमला आणि त्या स्टीमचं लगेच जे काय जे वॉटर आहे त्या वॉटरला जर हीट दिली त्याचं लगेच स्टीममध्ये कन्व्हर्जन होतं. ओके, त्या इन्स्टंटला त्याचं 100% स्टीममध्ये कन्व्हर्जन झालेलं नसतं. त्याच्यामध्ये काय असतात, त्या स्टीममध्ये काही अमाऊंटमध्ये काय असतात, वॉटर पार्टिकल्स प्रेझेंट असतात. वॉटर पार्टिकल्स प्रेझेंट असल्यामुळे ती स्टीम काय असते, वेट स्टीम असते. त्या स्टीमला आपण काय म्हणतो, वेट स्टीम म्हणतो. काही अमाऊंटमध्ये त्या स्टीममध्ये काय प्रेझेंट असतात, वॉटर पार्टिकल्स काय असतात, प्रेझेंट असतात. ओके, तर त्यानंतर काय केलं जातं, ह्या स्टीमला परत हीट दिली जाते. ह्या स्टीमला काय केली जाते, परत हीट दिली जाते. कशासाठी, तर जे काय वॉटर पार्टिकल्स आहे ते त्या स्टीममधून काय केले जातात, रिमूव्ह केले जातात. वॉटर पार्टिकल्स त्या स्टीममधून काय केले जातात, रिमूव्ह केले जातात आणि एक प्युअर स्टीम जनरेट होते. त्या स्टीमला काय म्हणतात, ड्राय स्टीम म्हणतात किंवा ड्राय सॅच्युरेटेड स्टीम म्हणतात. ओके, की ज्यामध्ये कोणत्याही प्रकारचे वॉटर पार्टिकल्स काय असतात, प्रेझेंट नसतात. प्युअरली काय असतं, व्हेपर फॉर्ममध्ये असतं ते आणि व्हेपर फेजमध्ये असतं. त्याला ड्राय स्टीम म्हणतात. ओके, थर्ड वन असते की सुपरहिटेड स्टीम. म्हणजे काय, की तुम्ही ड्राय सॅच्युरेटेड स्टीम किंवा ड्राय स्टीमला काय केलं जातं, त्यामध्ये जे काही हीट कंटेंट आहे ते हीट कंटेंट इन्क्रीज करण्यासाठी, त्यामध्ये प्रेझेंट असणारे जे काही हीट कंटेंट आहे ते हीट कंटेंट इन्क्रीज करण्यासाठी त्या स्टीमला काय केली जाते, हीट दिली जाते. त्या स्टीमला काय केली जाते, हीट दिली जाते आणि तिला म्हणतात मग सुपरहिटेड स्टीम. सुपरहिटेड स्टीममध्ये वेट स्टीम आणि ड्राय स्टीमच्या कम्पॅरिझनमध्ये जे काय असतं ते हीट कंटेंट प्रेझेंट असतं. हीट कंटेंट कशासाठी त्यामध्ये इन्क्रीज केलं जातात, की त्यामधली जी काय एक एनर्जी आहे ती एनर्जी ती काय केली जाते, हाय प्रमाणामध्ये जनरेट केली जाते किंवा त्याच्यामध्ये एक हीट एनर्जी काय केली जाते, ॲड केली जाते. कारण आपल्याला माहिती आहे की जे काही स्टीमचे ॲप्लिकेशन आहे ते बेसिकली कशावर असतात, की स्टीममध्ये प्रेझेंट असणारी जी काही हीट आहे त्याच्यावरती ते डिपेंडंट असतात. ओके, तिला सुपरहिटेड स्टीम म्हणतात. ओके, असे बेसिकली स्टीमचे 3 टाईप्स असतात. फर्स्ट असतं तुमचं वेट स्टीम, सेकंड असतं ड्राय सॅच्युरेटेड स्टीम आणि थर्ड असतं तुमचं सुपरहिटेड स्टीम. ओके, वेट स्टीम म्हणजे काय, ज्यावेळेस वॉटरचं लगेच स्टीममध्ये कन्व्हर्जन होतं पण त्या स्टीममध्ये काय असतात, काही अमाऊंटमध्ये वॉटर पार्टिकल्स काय असतात, प्रेझेंट असतात. तिला आपण काय म्हणतो, वेट स्टीम म्हणतो. वेट स्टीमला परत हीट दिली तर तिला ड्राय स्टीम म्हणतात. म्हणजे ज्यामध्ये वॉटर पार्टिकल्स प्रेझेंट नसतात, त्याच्यातले वॉटर पार्टिकल्स काय केले जातात, हीट करून व्हेपराईज करून त्यातून ते रिमूव्ह केले जातात. त्याला आपण म्हणतो ड्राय स्टीम. आणि ह्या ड्राय स्टीमला त्यामध्ये प्रेझेंट असणारे जे काही हीट कंटेंट आहे ती हीट कंटेंट इन्क्रीज करण्यासाठी परत काय केली जाते, त्याला हीट दिली जाते. त्याला आपण काय म्हणतो, सुपरहिटेड स्टीम. ओके, आता या ठिकाणी सांगितलं इन दिस कंडिशन स्टीम कंटेन्स लार्ज अमाऊंट ऑफ लॅटेंट हीट. इथे काय डिस्कस केलं आहे, व्हेन ऑल द वॉटर इज इव्हॅपोरेटेड द स्टीम इज कॉल्ड ड्राय सॅच्युरेटेड. म्हणजे काय, की सगळे वॉटर पूर्ण वॉटर काय केलं जातं, इव्हॅपोरेट केलं जातं आणि जी काय स्टीम जनरेट होते तिला काय म्हणतात, ड्राय सॅच्युरेटेड स्टीम. इन दिस कंडिशन द स्टीम कंटेन्स लार्ज अमाऊंट ऑफ लॅटेंट हीट. या कंडिशनला त्याच्यामध्ये काय असते, लार्ज अमाऊंट ऑफ लॅटेंट हीट काय असते, प्रेझेंट असते. आपल्याला माहिती आहे बेसिकली हीटचे 2 टाईप्स आहे. फर्स्ट वन इज अ सेन्सिबल हीट अँड सेकंड वन इज अ लॅटेंट हीट. सेन्सिबल हीट म्हणजे काय, द हीट विच इज सेन्स बाय द ऑर्डिनरी थर्मोमीटर. एखाद्या थर्मोमीटरनं आपली जी काय हीट तुम्ही सेन्स करू शकता, जे काय टेम्परेचर तुम्ही काय करू शकतात, मेजर करू शकतात, तिला काय म्हणतात, सेन्सिबल हीट. त्याला काय म्हणतात असतात, सेन्सिबल हीट म्हणतात. त्याला काय म्हणतात, सेन्सिबल हीट. म्हणजे जे आपण आपल्या होम घरी यूज करतो किंवा कॉलेजमध्ये जे यूज करतो, जे काही थर्मोमीटर असतं, या थर्मोमीटरने आपण काय करू शकतो, सेन्सिबल हीट काय करू शकतो, मेजर करू शकतो. ओके, तिला आपण सेन्सिबल हीट म्हणतो. लॅटेंट हीट म्हणजे काय, ज्या हीटने सबस्टन्सचा फेज चेंज होतो. ज्या हीटने सबस्टन्सचा काय होतो, फेज चेंज होतो. म्हणजे काय, तर ज्या हीटमध्ये तुमचे समजा सॉलिड फॉर्ममध्ये प्रेझेंट आहे तर त्याचं लिक्विड फॉर्ममध्ये कन्व्हर्जन होतं. ज्या हीटमुळे लिक्विड फॉर्ममध्ये सबस्टन्सचं गॅसेस फॉर्ममध्ये कन्व्हर्जन होतं तिला काय म्हणतो आपण, लॅटेंट हीट म्हणतो. तर ही जी काय स्टीम आपण ही कंडिशन डिस्कस करतो, इन दिस कंडिशन द स्टीम कंटेन्स लार्ज अमाऊंट ऑफ लॅटेंट हीट. ह्या कंडिशनला तिथे काय म्हणते, हीट प्रेझेंट आहे, लॅटेंट हीट प्रेझेंट. फर्दर हिटिंग ऑफ ड्राय सॅच्युरेटेड स्टीम. फर्दर हिटिंग ऑफ ड्राय सॅच्युरेटेड स्टीम विल बी लीड टू इन्क्रीज इन टेम्परेचर ऑफ द स्टीम. जे काय ड्राय सॅच्युरेटेड स्टीम आहे तिला जर तुम्ही फर्दर हिटिंग केली तर विल लीड इन्क्रीज इन टेम्परेचर ऑफ द स्टीम. त्या स्टीमचं काय होतं, टेम्परेचर इन्क्रीज होतं आणि विच इज नोन ॲज अ सुपरहिटेड स्टीम. त्यालाच आपण काय म्हणतो, सुपरहिटेड स्टीम असंही म्हणतो.
ओके. आता ही स्टीम कशासाठी जनरेट करतो किंवा हिचा एक्झॅक्टली यूज कुठे असतो, तर बेसिकली जी काय स्टीम यूज होते ती कुठे यूज होते, तुमच्या काही ॲग्रिकल्चरल प्रोडक्टसाठी यूज होते. ओके. कुकिंगसाठी यूज होते स्टीम. त्यानंतर तुमचे सर्वात महत्त्वाचं जे काय आहे आपलं थर्मल इंजिनिअरिंगचं, ते काय आहे तुमचं थर्मल पॉवर प्लॅन्टमध्ये ही स्टीम काय केली जाते, यूज केली जाते. थर्मल पॉवर प्लॅन्टमध्ये ही स्टीम काय केली जाते, यूज केली जाते. थर्मल पॉवर प्लॅन्टमध्ये जी काय स्टीम यूज केली जाते ही जनरली बेसिकली काय असते, सुपरहिटेड स्टीम असते. ओके. याचं रिझन काय, किंवा आपण सुपरहिटेड स्टीम कशासाठी जनरेट केली, जे आपलं मागाशी डिस्कशन झालं, तर बेसिकली थर्मल पॉवर प्लॅन्टमध्ये टर्बाईन रोटेट करण्यासाठी काय केली जाते, स्टीम यूज केली जाते. स्टीम ज्यावेळेस त्याच्यावरती स्ट्राईक्स होते त्यावेळेस टर्बाईन रोटेट होतात आणि त्याच्यामुळे EMF जनरेट होतं. परंतु त्याच वेळेस फक्त स्टीमची एनर्जी त्या ठिकाणी यूज केली जात नाही, तर स्टीममध्ये प्रेझेंट असणारी जी काय हीट आहे, स्टीममध्ये प्रेझेंट असणारी जी काय हीट आहे त्या हीटचं काय केलं जातं त्या ठिकाणी यूज केला जातो आणि टर्बाईन काय केलं जातं, रोटेट केलं जातं. ओके. अशा पद्धतीने ती स्टीम त्या ठिकाणी यूज केली जाते. कुकिंगमध्ये स्टीम यूज केली जाते. ओके. याचं एक्झाम्पल सांगायचं तर आपलं जे काय शिर्डी येथील जे काय किचन आहे की ज्या ठिकाणी आपल्याला माहीत आहे की फूड तयार केलं जातं, त्या ठिकाणी जे काय मॅक्झिमम फूड आहे हे या स्टीमपासून जनरेट केलं जाते आणि ही स्टीम त्या ठिकाणी सोलर एनर्जीचा यूज करून त्या वॉटरला हीट देऊन त्या वॉटरचं काय केलं जातं, कन्व्हर्जन केलं जातं. ओके. अशा पद्धतीने त्या ठिकाणी काय केली जाते, स्टीम यूज केली जाते. ओके. अशा पद्धतीने स्टीमचे काय आहे, काही युजेस आहे.